जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओमध्ये। आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो खूपच कडक झालेला आहे आणि आज आपण एक नवीनच ॲप यूज केलेली आहे एडिटिंगसाठी। आणि आपण जो आजचा व्हिडिओ बनवला तो ई प्लेअरमधून बनवला नाही आहे। आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो खूपच कडक आहे आणि खूपच इंटरेस्टिंग टॉपिक आहे, तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाईल। भावांनो, तुमची जे लोवी ॲप राहील ते ओपन केल्यावर काहीशी अशा प्रकारची दिसेल। ते ॲपची लिंक तुम्हाला टेलिग्रामला मिळून जाईल, त्यासाठी तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि सोबत डिस्क्रिप्शनला पण मिळून जाईल। तुम्हाला त्यासाठी डाटा ऑन करावा लागेल आणि इथे क्लिक करावं लागेल बघा। आणि एव्ही प्लेअर सारखीच ॲप आहे, मी तुम्हाला तर सांगून देतो। तर जे पण आपली इमेज राहील ते तुम्ही ॲड करून घ्यायची आहे अशा प्रकारे। त्यावर टॅप केल्यानंतर एक सॉरी भावांनो, अशा प्रकारे फुल स्क्रीन इमेज सेट करायची असेल तर मी याला अशा प्रकारे सेट करतो आणि इथे टॅप करून देतो बघा। आणि जे तुमचं सॉन्ग राहील ते तुम्हाला अगोदर घ्यायचं आहे, तर मी माझं सॉन्ग शोधून घेतो आणि ॲड करून घेतो। तर बघा बघा, आपला सॉन्ग आपण ॲड केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल बघा। आणि त्यानंतर तुम्हाला इथे कलर इफेक्टवर यायचं आहे आणि जे दुसरा इफेक्ट आहे, नाही तो अगोदरचा इफेक्ट वाटतं, हां तो घेऊन घ्यायचा आहे आणि इथे ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि याची जी थोडीशी वाढून घ्यायची आहे, तर तुमचा व्हिडिओ जो आहे तो मस्त प्रकारे झूम होईल। आणि इथे व्हिज्युअलायझरवरती येऊन फर्स्टवाला व्हिज्युअलायझर आपल्याला बनवायचं आहे। याला अशा प्रकारे थोडंसं कमी करायचं आणि अशा प्रकारे आपण अगोदर सेंटरलाच घेऊ। बघा भावांनो, याची तर बघा भावांनो, आपण अशा प्रकारची एक बनवून घ्यायची आहे। तर बघा भावांनो, आपली जे व्हिज्युअलायझर आहे ते तयार झालेली आहे बघा। बघा तुमची जे व्हिज्युअलायझर आहे ते तयार झालेली आहे आणि तुम्हाला इथे सेट करायची आहे। याला अशा प्रकारे खाली थोडीशी सेट करायचं आहे आणि त्यानंतर इथे पार्टिकल्सवरती येऊन इथे तुम्हाला भरपूरसे पार्टिकल्स मिळेल ॲपमध्ये। हे ॲप एकदम फ्री आहे आणि यावर तुम्हाला लोगो पण रिमूव्ह कसा करायचा मी सांगतो तुम्हाला। तर बघा, आपण हे वाले पार्टिकल्स ॲड करून घ्या आणि आपला समजा व्हिडिओ बनवून तयार झालेलाच आहे आणि त्यानंतर इथे तुम्हाला या ॲपचा लोगो दिसेल, त्या रिमूव्हवर क्लिक करायचं आहे आणि एक ॲड वॉच करायची आहे। तर मी इथे ॲड वॉच करून घेतो। तर बघा भावांना, आपली जी ॲड आहे ते वॉच झालेली आहे आणि तुमचा लोगो तुम्हाला इथे, कारण याला मल्टिपल लेअर सपोर्ट करून द्यासाठी तुम्ही लोगो नाही टाकू शकता, इथे टेक्स्टवर यायचं आहे आणि आपले जे आपलं जे लोगोचं नाव आहे ते टाकून घ्यायचं। मी पटपट टाकून घेतो बघा। तर बघा भावांना, तुम्हाला अशा प्रकारे टाकून द्यायचं Insta/mg_yt। जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या आणि इथं साईडला येऊन याला बरोबर सेट करायचं आहे। याला थोडंसं छोटं, याला असं छोटं करायचं कारण तुमचं नाव जे आहे ते खूप झूम दिसेल। अशा प्रकारे याला छोटंसं करायचं आहे आणि याला सेट करायचं आहे। तर बघा भावांनो, याला अशा प्रकारे खाली आणायचं आहे इथे तुम्हाला अशा प्रकारे सेट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह म्हणजे असं करून घ्यायचं बघा।
आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण प्रकारे बनवून तयार झाले. तुम्ही जो प्रिव्ह्यूमध्ये व्हिडिओ बघाल तसल्याच प्रकारचा व्हिडिओ आणि तुमच्या पण फोटोचा तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओ बनवू शकता. आणि येथे साईडले सेव्हचं ऑप्शन आहे, त्या सेव्हवर क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक ॲड वॉच करायला लागेल आणि ॲड वॉच करून घेतो. तर बघा भावांनो, आपली जे ॲड आहे ते वॉच झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काही रँक होईल आणि तुमचा व्हिडिओ इथे एक्सपोर्ट व्हायला चालू होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा आला तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आपले 100 सबस्क्रायबर जे ते पूर्ण होत आले, त्यामुळे तुम्ही चांगला सपोर्ट दाखवा. तुमचा मागल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट आला नाही भावांनो. तर चला आजच्या व्हिडिओ एवढं सुद्धा भेटू एका पुन्हा आणि नवीन मजेशीर व्हिडिओमध्ये.